आमची जनसन्मान यात्रा आणि आज आता ज्या कारणासाठी पत्रकार परिषद घेतली एवढ्यापुरता सीमितच प्रश्न विचारावे. राजकीय प्रश्न आपण विचारू नयेत, विचारलं तर पत्रकार परिषद थांबेल. पुन्हा एकदा नम्रतापूर्वक विनंती, याच कारणासाठी पत्रकार परिषद आहे. पण जनसन्मान यात्रा आणि आता सुरू केलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन या संदर्भामध्ये आपण मोकळेपणाने विचारावेच अशी आपल्याला विनंती. ऐका ऐका, आमच्या प्रांताध्यक्षांतल्या मी बघितले, मी पण आता अनेक पत्रकार परिषद इतरांच्याही बघितल्या, आम्हा लोकांच्याही बघितल्या. आम्ही आता ह्याचं उत्तर देऊन ते तिसरेच प्रश्न विचारला गेला, आमचं राहते सगळं बाजूला तिसरंच सुरू होतं. मी शपथ खोटं नाही सांगत, मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. त्याच्याकरता ऐका ऐका साहेब, ह्याच्याकरता आपलं तर ऐकायचंच, तुमचं ऐकायचंच. आपण संपल्यावर दोघं बसू. त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचं की ह्याच्यामध्ये मी उद्या देखील इथंच आहे. उद्या नाशिकला मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे तिघही चाललेलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्या बाकीच्याही योजनांच्या संदर्भामध्ये. परंतु आज माझी खरोखरीच विनंती आहे, तुम्हाला थोडंसं काही प्रश्न मनातच ठेवावं लागतील एवढी मी तुम्हाला विनंती करतो. हा राईट, तुम्ही म्हणताय की व्हॉट्सॲपवर त्याच्यामध्ये, पण ह्याच्या संदर्भामध्ये मला वाटतं SMS मधनं होईल ना. अरे बाबा, मोबाईल वाटप आताशी काय, SMS. प्रश्न चांगला विचारला. यस, नाही नाही, तुम्ही आता ही यात्रेच सोडून द्या. परंतु मी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या जातो त्यावेळेस शेतकरी हीच माझी जात हे माझं नेहमी त्यांना सांगणं असतं. त्यांनी माझं अनेकदा ऐकलेलं आहे. मी त्याच्यामध्ये आत्ता पण पत्रकार मित्रांनो, आत्ता ह्या सगळ्या योजना आणल्या, सगळ्या कुठली पण योजना ही गरिबाकरता आणलेली आहेत आणि जो ज्याचे पै ऐपत नाही अशांच्याकरता आणलेला आहे. त्यांना पण घेताना आम्हाला ह्याच्यात सगळ्यांना आम्ही सामावून घेतलं आहे. कुठलाही एकही घटक कुठला त्याच्यामध्ये आम्ही सोडलेला आहे. तो लाभार्थी फक्त ती व्यक्ती महाराष्ट्रातली पाहिजे आणि कुठल्याही समाजातली असली तरी ती गरीब असली पाहिजे. एवढाच लाभ, म्हणजे लाभ देत असताना एवढाच दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवला. इतर योजना कशा ह्या आणल्या, त्या आदिवासी समाजाला आणल्या, त्या शेड्यूल कास्टला आणल्या, त्या OBC करता आणल्या, ह्या ओपन कॅटेगरी करता आणल्या, ही EWS करता आणली, ही मायनॉरिटी करता आणली, अशा प्रकारे. तसं ह्यावेळेस केलेलं नाही ना. तुम्ही बघा, शेतकऱ्यांची योजना 44 लाख शेतकऱ्यांना सगळे तयार धरले. आपल्या आमचा अंदाज आहे 2 ते 2.5 कोटी महिला आपल्या माझी लाडकी बहीण होईल. अजून चाललंय, कारण 1.5 कोटीपर्यंत साधारण 31 तारखेपर्यंत जाईल असा आमचा अंदाज आहे 1.5 कोटीच्या पुढं. आणि बाकीच्या संदर्भातले पण मुलींचं शिक्षण ती पण सगळ्या घटकांना आहे. 3 गॅस सिलेंडर ती 52 लाख कुटुंबियांना आहे. युवती आणि युवकांच्या करता जी आणलेली 12वी डिप्लोमा आणि डिग्री ती पण सगळ्यांच्या करता आहे. मी आत्ताही त्यांना विचारत होतो तर त्यांना त्याच्यात बाकीची कुठली अट नाही आहे, म्हणजे फक्त ती 12वी पाहिजे. मला एक लकीली मी ज्यांना तिघींना दिलं त्याच्यात एक डिग्रीवाली होती, ती त्यांना सांगितलं दादा मला 10,000 रुपये हे करत होत आहेत, त्यांनी सांगितलं देतो. मी कामाला पण लागले. डिप्लोमावालीनं सांगितलं मला 8,000 आणि 12वीच्या नंतर होती ती ती 6,000 अशा पद्धतीने 6-8. म्हणून आम्ही म्हणतो की थोडंसं त्या अँगलने आम्ही विचार केलेला. कुठल्या योजना ती? साधारण आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे 10 लाख
म्हणजे मी बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस 10,06,08,10 आणि बजेटमध्ये तरतूद दाखवली 10,000 कोटी, परंतु ती तेवढी लागणार नाही कारण जास्त आपल्या इथं 12वींची संख्या असणारी घटक मुलं मुली जास्त आहेत, त्यावर 6 ॲव्हरेज 8 धरलं तरी 8,000 कोटी रुपये लागतील. आत्ता जवळपास आता एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट 5 महिने गेलेले आहेत, त्याच्यावर तेवढी संख्या त्या ठिकाणी कमी होईल. अजून लोक जसं आम्हाला सुरुवातीला वाटलं, तुम्ही बघा माझी लाडकी बहिणीला इतके सुरुवातीला फॉर्म आले आणि नंतर थोडंसं काही जण थांबले, काहींना असं वाटलं की हे खरंच मिळतायत नाही मिळतायत हे काय काय नाही, कारण अपोजिशनवाले तर त्यांना जे काही वाटतं ते बोलण्याचा प्रयत्न ते करणार. पण आम्ही त्याच्यामध्ये ज्यावेळेस आता ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला रकम पोचवायला लागल्या त्यांच्या DBT मध्ये गेल्या आणि एक केलं, ह्यावेळेस सगळं DBT मध्ये असल्यामुळं कुठं पुढाचं मध्य इथं काहीतरी आणि आधार कार्डशी लिंकअप केलेलं असल्यामुळं तिथं कुठलं लिकेजेस राहणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी ही पहिल्यापासून सगळ्याच योजनांच्या बाबतीमध्ये घेतली गेलेली आहे. नाहीतर बऱ्याचदा काहीतरी इथं इतका अमका शेकडोचा घोटाळा 1,000 घोटाळा अशा प्रकारच्या बातम्या येतात आणि पहिल्यापासून आमच्या वित्त नियोजन विभागाने पण ठरवलेलं होतं, मी स्वतः ठरवलेलं होतं की आपण देताना त्याच्यातून कुठंतरी इतर योजना घेत असताना काहीतरी भ्रष्टाचार झाला, आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी होतात, तशा पद्धतीनं अजिबात होता कामा नये ह्याबद्दलची काळजी आणि खबरदारी ह्या सगळ्या योजना जाहीर करत असताना आम्ही केल्या आणि त्याची अंमलबजावणी करताना पण आम्ही तोच रस्ता स्वीकारला. तुम्ही वारंवार सांगता की या योजनेसाठी बजेटमध्ये 46,000 कोटी रुपये आणि बाकीच्या सगळ्या कल्याणकारी आणि विकासात्मक योजना आहेत त्याच्या मिळून जवळपास 1,00,000 कोटी केलेले आहेत. परवा मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं की बेसिकली 3,000 रद्द करायचं आहे तर मॅट्रिक तुम्ही ठरवायचं आहे. नाही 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 ऐका ऐका ऐका, हे आम्ही केलेलं होतं ते एप्रिल मे जून 3 महिने सोडू, त्याच्यामुळे मी 46,000 कोटी ठेवले नाही, मी 35,000 कोटी त्याच्याकरता ठेवले. आत्ता साधारण आपले 3,000 कोटीच्या पेक्षा जास्तीची रक्कम ही DBT मध्ये त्यांच्या गेलेली आहे आणि त्या प्रमाणात ते आम्ही अंदाज करताना असं केला. तर तुम्हाला आठवत असेल पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी एखादी योजना जाहीर करत असताना 35,000 कोटी रुपये कर्जमाफीचा आम्ही निर्णय घेतला, पण झाली किती कर्जमाफी? 22,000 कोटी, 18,000 कोटी, 19,000 कोटी असं सुरुवातीला अंदाज करताना आपण अंदाज साधारण करतो. परंतु आत्ताच्या आणि हां, ह्या योजना करत असताना त्याच्यात एक अट ही आहे, जर एखादी व्यक्ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल किंवा तो लाभार्थी श्रावणबाळ योजनेतनं किंवा इतर कुठल्याही योजनेतनं त्याला लाभ मिळत असेल तर ह्याच्यात पुन्हा त्यांना लाभ मिळणार नाही, कुठल्या तरी एकाच योजनेचा लाभ त्यांना मिळत नाही, अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामुळं ह्या अर्थसंकल्पाच्या दृष्टिकोनातनं हे सगळं व्यवस्थितपणे हाताळता यावं ह्याच प्रकारचा विचार करून आम्ही पुढं चाललेलो आहे. आणि आता प्राईम मिनिस्टर पण येत आहेत, म्हणजे वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं इतर पण बाबी आहेत, कारण आम्ही कृषीमंत्र्यांना पण सांगितलेलं आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत, मी तर त्यांच्यात एकच सांगितलं की आम्ही ते कांदा निर्यात बंदी कधी करणार नाही अशा पद्धतीनं आम्ही महाराष्ट्राला सांगतोय, कारण केंद्रात आता आमच्या विचाराचं सरकार आलं आहे आणि या बाकीच्याही 2-3 गोष्टी सोयाबीन कापूस आणि ऊसाच्या बद्दल पण त्यांना सांगितलं, पण त्यांनी लगेचच त्यांची कामाची पद्धत एक मला आवडली, आम्ही थोडंसं आधी बसलो होतो तर 2 लगेच फोन लावतात आणि 1 रुपया पीक विम्याच्या बद्दल पण त्यांनी त्याच्यातनं मार्ग काढून दिला आणि शिवाय त्यांनी सांगितलं की एकदा आपण तुम्ही तिघं या, आपण 4-5 जणं म्हणजे अमितबाई स्वतः शिवराजसिंग चव्हाण पियुष गोयलजी मला वाटतं गडकरी साहेबांचं असे आपण बसू आणि ह्याच्यातनं पुढं कसं जायचं त्या पद्धतीने ठरवू.
लाभार्थ्यांसाठी ही हेल्पलाईन सुरू केलेली आहे, पण पक्षात जर इनकमिंग कोणाला करायचं असेल तर त्याच्यासाठी काही वेगळी हॉटलाईन असेल काय? आता ही लाभार्थ्यांसाठी हेल्पलाईन जी सुरू केली आहे, पण पक्षात जर कोणाला यायचं असेल तर त्याच्यासाठी काही वेगळी हॉटलाईन? नाही, त्यांनी डायरेक्ट पाहिजे संपर्क. मैंने 10 बार इस गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र का बजट पेश किया है. मुझे थोड़ी उनके अपोजिशन इतनी नहीं, लेकिन उससे थोड़ी कम मालूमात है. सो गवर्नमेंट कैसा चलाने का, सैलरी कैसी देने की, पेंशन कैसा देने का, जो लोन उठा है उसका रीपेमेंट कैसा करने का, सब कुछ मालूम है. और मुझे मैंने इस सब का ध्यान देके पूरा मुझे भरोसा है ये योजना ठीक तरह से आगे चलेगी, इतना विश्वास मुझे है. दादा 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 कुठल्या योजनेला? अजिबात नाही, ही बातमी ऐकली मी, असं अजिबात झालेलं नाही. हे सामाजिक न्याय विभागाचे पैसे आपण पत्रकार मित्रांनो माझी हात जोडून विनंती आहे, ज्यावेळेस मी अर्थसंकल्प सादर करत असतो त्यावेळेस सामाजिक न्याय विभागाचं बजेट आणि आदिवासी विभागाचं बजेट हे त्यांना दिलेलं असतं. नंतर मला त्याच्यामध्ये इंटरफेअर करता येत नाही, त्यांनी त्यांच्या मंत्र्यांनी त्यांच्या सचिवांनी काही करायचं ठरवलं तरच करता येतं. आम्ही त्याच्यामध्ये कुठलाही दुरान्वय देखील आमचा कुठला संबंध नाही. आणि हेच होतं, आत्ता पण मध्ये मी एक बातमी वाचली, महिंद्राचं युनिट गुजरातला गेलं. महिंद्रांनी स्वतःनी डिक्लेअर केलं की आमचं युनिट महाराष्ट्रातच आहे, आमच्या इंडस्ट्री मिनिस्टरने डिक्लेअर केलं महाराष्ट्रातच आहे. ह्या बातम्या जाणीवपूर्वक मुद्दामून गैरसमज निर्माण करण्याच्या करता दिल्या जातात. योजनेच्या संदर्भामध्ये तुम्ही सगळीकडे प्रचार करताय, सगळ्या गोष्टी करताय, पण याच्यामध्ये दोन मुद्दे जे येत आहेत, म्हणजे खालून लोकल महिलांचे काही फीडबॅक्स असे येत आहेत की ज्यांच्या खात्यावर झिरो बॅलन्स पेक्षा पैसे नव्हते ते अकाउंटवर स्कीमचे हे पैसे आले, पण ते डायरेक्ट डिडक्ट केले गेले कारण की बॅलन्स नव्हतं म्हणून. तर अशा संदर्भात बँकांना काही सूचना करणार आहे का? दुसरी गोष्ट की आपली जी योजना आहे तुम्ही झालं तसं सागरजी जे आपण सांगितलं तशा काही गोष्टी कानावर आल्या. वास्तविक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहेत, जिल्हा बँका, त्याच्यातल्या बऱ्याचशा जिल्हा बँकांनी झिरोवर अकाउंट त्यांना उघडून दिलं, ते पैसे आलेले त्यांना विड्रॉ करून पण दिले, माझ्याकडे याद्या आहेत त्या. मात्र काही राष्ट्रीयकृत बँकांच्या संदर्भामध्ये ती तक्रार आली. आज कोल्हापूरच्या सभेमध्ये भाषणामध्ये बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ह्या जे काही ह्या योजना ओवाळणी जी काही आम्ही दिलेली आमच्या बहिणींना ती पुढी त्याच्यात काटछाट करायची नाही, अशा प्रकारच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि एक सीएमच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी असते, आम्ही खरीपाच्या पण आधी त्याची एक मीटिंग घेत असतो बघा सह्याद्रीला, आणि साधारण किती बँका राष्ट्रीयकृत बँका किती पीक कर्ज क्रॉप लोन देणार, डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँका किती देणार, असं ते सगळं टार्गेट ठरतं आणि त्या पद्धतीनं ते चालतं. पण त्याच्यात आमच्याकडे येताना त्या मीटिंगला आरबीआयचे प्रतिनिधी असतात, सगळ्या बँक ऑफ महाराष्ट्र वगैरे त्या सगळ्या असतात, नाबार्डचे असतात, एमएससी बँकेचे असतात, असे सगळे असतात. आणि त्याच्यामध्ये जे ठरेल त्याची अंमलबजावणी सगळ्यांना करावी लागते आणि त्या पद्धतीने ते करतात. तसं आजच येताना आमचं विमानात बोलणं झालं की ह्याच्यात राष्ट्रीयकृत बँकांना सूचना गेल्या पाहिजेत. तिथं जगडेपणे त्यांनी सांगितलं, परंतु तरी देखील की ह्याच्यातले पैसे कुणी काढू नका, ते महिलांचे पैसे त्यांच्याकरता ते दिलेले आहेत, त्याच्यात काही पूर्वीचं त्यांचं लोन बिन काय असेल तर त्याचा ह्याचा काही संबंध नाही. लाडकी बहीण योजनेचा भाग महिला आणि बाल कल्याणाच्या निधीच्या वरच आलेला आहे का?
कसला भार? 3% जे डीपीडीसीकडून जिल्ह्याला दिले जातात त्यातलं 1% प्रचारासाठी वापरण्यात येणार आहे असं माहिती मिळते. नाही एक मिनिट, सरकारी योजनांच्या संदर्भात डीपीसी कोण करतं? नियोजन विभाग. मी त्याचा आता प्रमुख आहे. त्याला यंदा किती, समजा मला असं वाटलं की यंदाच्या अर्थसंकल्प 6,50,000 कोटीचा अर्थसंकल्प आहे, यावेळेस आपण डीपीसीला 15,000 कोटी रुपये त्या ठिकाणी द्यावेत किंवा 20,000 कोटी रुपये द्यावेत. त्याचं आम्ही त्याचं लोकसंख्या, त्याचं एकंदरीत क्षेत्र, भौगोलिक क्षेत्र, शहरी लोकसंख्या, ग्रामीण लोकसंख्या असा त्याचा हिशोब करतो आणि त्या पद्धतीनं ते पैसे त्या त्या जिल्ह्याला देतो. आता त्या जिल्ह्याला देत असताना आम्ही त्यांना सांगितले त्याच्यातले नाविन्यपूर्ण योजनेला किती द्यायचे, त्याच्यात शिक्षणाच्या करता किती तुम्ही खर्च करू शकाल. आता मधल्या काळामध्ये पोलिसांच्या रेव्हेन्यूच्या गाड्या नव्हत्या आणि बरेचसे पालकमंत्री म्हणायचे अहो तुम्ही आम्हाला द्या, गाड्या खराब आहेत, आम्ही गाड्यांना दिले. आत्ता नाही दिले, गेले 4 वर्षापासून मी ते सुरू केलेलं आहे, तर गाड्या वगैरे देण्याच्या करता देखील आपण त्याच्यातून घेतो. तशा प्रकारे त्यांचा अधिकार जिल्ह्याचा जो आहे, त्यांनी कसे ते पैसे खर्च करावेत त्याला नियमावली ठरवून दिलेली आहे. त्या नियमावलीच्या बाहेर त्यांना खर्च करायचा असेल तर तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ACS प्लॅनिंगकडे येतो आणि प्लॅनिंगकडनं तो माझ्याकडे येतो आणि मग आम्ही ठरवतो की त्याला येस म्हणायचं का नाही असं ते. कुठला? नाही नाही, नाविन्यपूर्ण योजना त्यांच्या हातात पैसे असतातच ना. या योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होत आहेत, या योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होत आहेत आणि ते पैसे काढण्यासाठी ज्या महिला चाललेल्या आहेत त्या महिलांकडून ग्राहक केंद्राचे जे चालक आहेत ते काही पैसे आकारत आहेत, 30 रुपये 40 रुपये. तर अशा घटना गावखेड्यामध्ये बातमी कुठेतरी 30 रुपये आकारली, संभाजीनगर दाखवली, त्याच्याबद्दल ताबडतोब FIR करायला सांगितले, हे असलं कुणाचं चालून घेणार नाही. आधार कार्ड नाही, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना उद्या या परवा या सांगायची गरज नाही. ज्यांच्याकडे रेशन काय ते केशरी रेशन कार्ड आहे, पिवळं रेशन कार्ड आहे, त्यांनाही काही गरज नाही. सीडिंग नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे. आधारशी लिंक असणं तुम्ही म्हणता आधार कार्ड आहे, मेन इश्यू तोच आहे, तो सीडेड नसल्यामुळे प्रॉब्लेम येतो, तो लिंक नसल्यामुळे बँकेसोबत त्यामुळे बँकमध्ये सुद्धा त्यामुळे नसले बँकेसोबत. त्या संदर्भात मी सुरुवातीलाच सांगितलं पत्रकार मित्रांनो, एवढी मोठी योजना राबवत असताना काही गोष्टी लक्षात येतात. आदिती तटकरे त्या खात्याचे मंत्री आणि तिचे सचिव हे सतत तिथं लक्ष ठेवणं, आम्हाला आता शनिवारी आम्ही कॅबिनेट लावलेली आहे त्याच्यामुळं हे जे काही येतं ते कॅबिनेटमध्ये किंवा इतर वेळेस पण आम्ही भेटलो तर लगेच चर्चा करून त्याच्यातनं मार्ग काढतो. जसं मी तुमच्या अनेकांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना सांगितलं तसं, आत्ता जो काही प्रश्न हे केला आज आदिती तिथं नाही आहे, मी आदितीला विचारेन मंत्री महोदयांना आणि त्याच्यातून मार्ग काढेल. दादा दादा तुम्ही हेल्पलाईन नंबर चालू केलेला आहे, तुमच्या लाडकी बहीण योजना ही देखील चांगली चाललेली आहे, महिला भरघोस प्रतिसाद देत आहेत, परंतु अशा वेळेला 24 तारखेचा बंद पुकारून या योजना बदनाम करण्याचा डाव तुम्हाला वाटतोय का? मी मगाशी सांगितलं पुढे काय करावं. खरं तर बंदच्या बाबतीमध्ये हायकोर्टाने पण सांगितलेलं असं बंद कुणाला करता येणार नाही. हायकोर्टाने मागे एकदा आदेश दिलेले की अशा प्रकारे, परंतु आता पहिल्यांदा आमच्या योजनेच्या बद्दल खूप टीका टिप्पणी झाली, हे होणारच नाही, हे आमकच होईल सबकच होईल. पहिल्यांदा सांगितलं मग देऊन देऊन काय दिले, तर 1,500 रुपये दिले असलंही सांगितलं. परंतु ज्यावेळेस सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आणि खोटं नाही सांगत आम्ही गेलो, तर एक हात तर आखीला पूर्ण होत नाही, दुसरा हात द्यावा लागतो अशा करून आम्हाला तिथं उभं राहावं लागतंय. अशी एकंदरीत बहिणी इतक्या मनापासून ह्या योजनेवर त्यांचा पाठिंबा दर्शवत आहे. आता हे सगळं दर्शवत असताना त्यांनी कोर्टात पण काही जण गेले, कोर्टात त्यांचं टिकलं नाही. कोर्टाने सांगितलं हा सरकारचा अधिकार आहे, सरकार त्याच्याबद्दलचा निर्णय घेईल. आता ह्याही संदर्भामध्ये त्यांनी नंतर पैसे ज्यावेळेस गेले त्यावेळेस सांगितलं पैसे लवकर काढून घ्या, नंतर ते पैसे काढून घेतील. आता कोण पैसे दिलेले पैसे ओवाळणी
टाकली व्यवहारणी कोणी परत घेतं का, परंतु काही पण सांगायचं तशा पद्धतीनं आपण जे सांगताय ते आम्हाला जरा शंका येते की व हे कशा करता चाललंय, कारण एक तर वेगवेगळ्या गोष्टी देशात घडत असतात, राज्यात घडत असतात, कुठल्याही चुकीच्या गोष्टीचं समर्थन आम्ही अजिबात करणार नाही, ते जे काय ॲक्शन असेल ती ॲक्शन त्या ठिकाणी कडक घेतलीच जाईल, पण हे केलेलं आहे. आमचा त्या दिवशी यवतमाळला कार्यक्रम आहे, यवतमाळला आम्ही मोठा कार्यक्रम माझी लाडकी बहीण आणि राज्य सरकारच्या इतर योजनांचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लक्ष घालून तो नरेटिव्ह सेट होणार नाही याबद्दलची काळजी घेतली पाहिजे. राजकीय बहिणीला सुरक्षा पण भाऊ देतोय, परंतु आपला समाज इतका मोठा आहे, तुम्ही संपूर्ण देशाचं चित्र बघितलं तरी आपल्या लक्षात येईल कुठेही कुणीही व्यक्ती कुठलंही सरकार असेल तर कुठल्याच सरकारला वाटत नाही की इथं काहीतरी अशी वेडीवाकडी घटना घडावी, काही नराधम म्हणा काही चुकीची माणसं काही गोष्टी करतात, परंतु त्याच्यात ताबडतोब ॲक्शन घेऊन कारवाई करणं हे सरकारचं काम आहे, सरकार ते करतं.